आखाती देशातील युद्धस्थितीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गात पेट्रोलचा तुटवडा भासेल किंवा पेट्रोल वाढेल अशा अफवा सुरू आहेत किंवा अशा कोणत्याही अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, त्याचप्रमाणे घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी केलं आहे। यामध्ये आम्ही गेल्या 2 दिवसापासून माहिती गोळा करत आहोत तालुका स्तरावरून आणि यामध्ये आतापर्यंतच्या माहितीनुसार जवळपास आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 110 नागरिक तिथे असल्याची माहिती आम्हाला प्राथमिक मिळालेली आहे। त्यापैकी 15 नागरिकांना तातडीची आवश्यकता आहे, ते स्टँडर्ड आहे, त्याच्यामुळे त्यांना इव्हॅक्युएशनची गरज आहे अशी माहिती आमच्यापर्यंत आहे। यामध्ये आम्ही खालून पूर्णपणे माहिती घेत आहोत। तसेच सिंधुदुर्गातील नागरिकांना आम्ही आवाहन केलेलं आहे, आमचे जे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे, नियंत्रण कक्ष, पोलिसांचा जो नियंत्रण कक्ष आहे, त्यांच्याकडे माहिती एका फॉर्मॅटमध्ये सादर करावी असं आम्ही ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत। त्या अनुषंगाने आमच्याकडे माहिती प्राप्त होत आहे। आम्ही ही माहितीवरती राज्यस्तरावरील नियंत्रण कक्षास पाठवत आहोत आणि त्यानुसार पुढची पावले उचलत आहोत। तसेच ज्या पद्धतीने आम्हाला राज्य शासनाकडून जशा सूचना येतात त्याचं आम्ही पालन करत आहोत। हो, आखाती भागामध्ये संघर्ष निर्माण झाल्यामुळे लोकांमध्ये भीतीची भावना आहे की पुढे पेट्रोल डिझेलचं शॉर्टेज होईल किंवा किंमत कमी होईल अशा पद्धतीचं त्यांना एक भीती वाटत आहे। परंतु आत्ता आम्ही जिल्ह्याचं स्टॉक टेकिंग केलेलं आहे। आपल्याकडच्या तिन्ही कंपनीज आहेत, HPCL, BPCL, IOCL यांच्याशी, या तिन्ही कंपन्यांच्या समन्वयकांशी आमची चर्चा झालेली आहे। तर त्यांनी स्टॉक टेकिंग दिल्यानुसार कुठल्याही पद्धतीचे डिस्ट्रप्शन्स आत्ता नजीकच्या काळात येणार नाहीत अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे। त्याच पद्धतीने राज्य शासन आणि केंद्र शासनाकडून याबाबतीत ज्या काही सूचना येतील त्याचं आम्ही पालन करणार आहोत।